राजकीय घडामोडीचा सखोल अर्थ आणि अभ्यासपूर्व विश्लेषण, उलगडणार राजकीय इतिहास ते वर्तमानाचे भविष्य, ऐकायला विसरू नका राजकारण पॉडकास्ट दर शुक्रवारी सकाळी 11 वाजता सरकारनामाच्या यूट्यूब चॅनेलवर आणि भारतातील सगळ्या पॉडकास्ट स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सवर। नमस्कार, मी गौरी कुबेर। आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट। उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय सुभाष देसाई यांचा मुलगा भूषण देसाई यांनी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलाय। दुसरीकडे शेतकऱ्यांचा लाँग मार्च मुंबईकडे येतोय। चर्चेतल्या बातमीतून आपण या लाँग मार्च विषयी अधिक जाणून घेणार आहोत। शेतकऱ्यांवरील संकट काही थांबत नाहीये। हवामान विभागानं अवकाळी पावसाचा पुन्हा इशारा दिलाय। या बातम्यांसोबतच ऑस्करमध्ये भारताची बाजी, जुन्या पेन्शन योजनेसाठी बेमुदत संप, शीतल म्हात्रे प्रकरणात उर्फीची उडी, टीम इंडियानं पटकावली बॉर्डर गावस्कर ट्रॉफी, या बातम्याही ऐकणार आहोत आजच्या सकाळच्या पॉडकास्टमध्ये। चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला। उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, भूषण देसाई यांचा शिवसेनेत प्रवेश। शिवसेनेतून बंड केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची चारही बाजूनं कोंडी केलीय। पहिल्यांदा 40 आमदार फोडून पहिला धक्का दिला। उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होण्यास भाग पाडलं। त्यानंतर शिवसेना पक्षच ताब्यात घेतला आणि आता पुन्हा एकदा ठाकरेंना मोठा धक्का बसलाय। उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे विश्वासू आणि एकनिष्ठ असलेले सुभाष देसाई यांचे पुत्र भूषण देसाई यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय। ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्काच आहे। सुभाष देसाईंचे पुत्र भूषण देसाई यांनी एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष प्रवेश केलाय। भूषण देसाई यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील शिंदेंच्या शिवसेनेत गेले आहेत। यापूर्वी देखील शिवसेनेच्या अनेक निष्ठावंत नेत्यांच्या घरात फूट पडलीय। गजानन कीर्तिकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, मात्र त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहिला। आता सुभाष देसाई यांच्या घरात फूट पडलीय। शिंदे गटाला मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढतोय, तर उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय। पुन्हा अवकाळी पावसाचा धोका। राज्यात होळीच्या काळात झालेल्या अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानातून शेतकरी अजूनही सावरतोच आहे, पण आता पुन्हा एकदा अवकाळी पाऊस होण्याची शक्यता निर्माण झालीय। आजपासून पुढचे 2 दिवस पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। 13 ते 15 मार्च या कालावधीमध्ये वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते। तसंच काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे। 14 आणि 15 मार्चला पावसाची शक्यता अधिक आहे, तर नागपूरमध्ये 16 मार्च रोजी पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। अशा वातावरणामुळे दिवस आणि रात्रीच्या तापमानांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे। तापमानात मोठी घट होऊ शकते, मात्र अवकाळी पाऊस सरल्यानंतर उकाडा मात्र अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते। सध्याची पावसाची तीव्रता पाहून हरभरा, गहू, मोहरी, जवस अशा पिकांची कापणी मळणी केलेला शेतमाल अधिक सुरक्षित ठेवण्याचं आवाहन हवामान विभागानं केलंय। ऑस्कर मध्ये भारताची बाजी। सिनेसृष्टीतला सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा ऑस्कर पुरस्कार सोहळा धामधुमीत पार पडलाय। यंदा या पुरस्काराचं 95वं वर्ष आहे। लॉस एंजेलिस इथल्या डॉल्बी थिएटरमध्ये हा पुरस्कार सोहळा पार पडला। यंदाचा ऑस्कर पुरस्कार सोहळा भारतीयांसाठी फारच खास ठरलाय, कारण या 95व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात भारताला 2 श्रेणीत पुरस्कार मिळालाय। कला विश्व आणि चित्रपट सृष्टीतला मानाचा समजला जाणारा पुरस्कार म्हणून ऑस्कर हा भारतीयांसाठी फारच खास ठरलाय। यंदा भारताला 2 ऑस्कर पुरस्कार मिळाले आहेत। बेस्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म या ऑस्कर पुरस्काराच्या श्रेणीत भारताच्या द एलिफंट विस्परर्सनं बाजी मारली आहे। त्या पाठोपाठ RRR या चित्रपटातल्या नाटू नाटू गाण्याला देखील बेस्ट ओरिजिनल सॉन्ग या श्रेणीत ऑस्कर पुरस्कार मिळालाय। त्यामुळे RRR ने इतिहास रचलाय। यंदा अभिनेत्री दीपिका पादुकोण भारताच्या वतीनं ऑस्कर अवॉर्ड्सची प्रेझेंटर बनली होती। श्रोत्यांनो, आता ऐकूयात काही वेगवान घडामोडी।
राज्य सरकारनं जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी कर्मचारी महासंघानं 14 मार्च पासून राज्यव्यापी बेमुदत संप पुकारलाय. त्यामुळे राज्यभरातल्या शासकीय कार्यालयातली कामं ठप्प होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या सरकारी महापालिका नगरपालिका यातील सर्व कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी सर्व संघटनांकडून केली जाते. भारतीय नौदल समुद्रातली शक्ती वाढवण्यासाठी 200 अधिक ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे. ब्रह्मोस क्षेपणास्त्र हे असं शस्त्र आहे ज्याचा वापर समुद्रात शत्रूच्या जहाजांवर हल्ला करण्यासाठी केला जातो. भारतीय नौदलानं म्हटल्यानुसार स्वदेशी बनावटीची क्षेपणास्त्र युद्ध नौकांवर तैनात केली जातील. ब्रह्मोस एरोस्पेस भारत आणि रशियाचा संयुक्त उपक्रम आहे. सोशल मीडियावर सध्या शिवसेना आमदार प्रकाश सुर्वे आणि प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर येताच चर्चांना उधाण आलंय. भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांनी देखील ट्विट करत शीतल म्हात्रेंना आपला पाठिंबा जाहीर केलाय. आता उर्फी जावेदनं यावर वक्तव्य केलंय. माझ्या कपड्यांमुळे चारित्र्यावर बोट ठेवत मला जेलमध्ये पाठवण्यात यावं याची मागणी चित्रा वाघ करत होत्या. सर्वांसमोर माझं डोकं फोडण्याची धमकी देत होत्या. दांभिकतेचीही काहीतरी सीमा असते हे कुणीतरी सांगा असं उर्फीनं म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून भारत ऑस्ट्रेलियातल्या कसोटी सामन्यात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं होतं. मात्र भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया संघात नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेला चौथा कसोटी सामना अनिर्णित राहिलाय. त्यामुळं या मालिकेत भारतानं 2-1 असा विजय मिळवत बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आपल्या नावावर केलीय. श्रोत्यांनो, वळूयात आजच्या चर्चेतल्या बातमीकडे. मुंबईकडे पुन्हा येतंय शेतकऱ्यांचं लाल वादळ. शेतमालाचे पडलेले भाव आणि हक्काच्या वन जमिनीसाठी नाशिक ते मुंबई पायी लॉंग मार्च निघालाय. शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा नाशिकहून मुंबईत लाल वादळ धडकणार आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा आणि इतर समविचारी संघटना एकत्र येऊन लॉंग मार्च काढतायत. दिंडोरीमधून हा लॉंग मार्च निघाला असून 21 मार्चला किसान सभा आणि माकपच्या नेतृत्वाखाली शेतकरी मुंबईत पोहोचणार आहेत. कांद्याला 600 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्या. कांदा निर्यातीच्या सर्व शक्यता पडताळून पाहून कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात करा. किमान 2000 रुपये दरानं कांद्याची नाफेड मार्फत मोठ्या प्रमाणात खरेदी करा. कसणाऱ्यांच्या ताब्यात असलेली 4 हेक्टर पर्यंतची वन जमीन कसणाऱ्यांच्या नावे करून 7-12 कब्जेदार सदरी करणाऱ्यांची नावं लावा. सर्व जमीन कसण्याला एक आहे असा उतार्यावर शेरा करा. अपात्र दावे मंजूर करा. गायरान, बेनामी, देवस्थान, इनाम, वक्फ बोर्ड, वर्कर्स व आकारी पड जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करा. ज्या गायरान, गावठाण व सरकारी जमिनींवर घर आहेत ती घरं व घराची तळ जमीन राहत असणाऱ्यांच्या नावे करा. अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. शेतमालाचे पडलेले भाव आणि हक्काच्या वन जमिनीसाठी निघालेला हा मोर्चा नाशिक मधल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या परिसरात मुक्कामी होता. तिथे पालकमंत्री दादा भुसे यांच्यासोबत तब्बल 3 तास बैठक पार पडली. मात्र त्यात समाधान निघालं नाही, त्यामुळे शेतकरी पुन्हा मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. लॉंग मार्च मागे घ्या असा मुख्यमंत्र्यांचा निरोप असला तरीही आम्ही मार्च सुरूच ठेवणार. सरकारनं फक्त घोषणा करू नये अशा शब्दात आंदोलक शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केलाय. या लॉंग मार्च मध्ये शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर फेकत सरकारचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान आज दुपारी 3 वाजता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींची बैठक होणार आहे. या बैठकीत तोडगा निघतो का हे पाहणं महत्वाचं असेल. सद्यस्थितीत हा लॉंग मार्च विधानसभेवर धडकणार आहे हे निश्चित असून आतापर्यंत या लॉंग मार्चनं जवळपास 60-70 किलोमीटरचा पायी प्रवास केलाय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बोलताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकार आता प्रति क्विंटल 300 रुपये सानुग्रह अनुदान देणार आहे. 200 रुपये अनुदानाची शिफारस करण्यात आली होती, पण आपण 300 रुपये देण्याचा निर्णय घेतला असं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका.
आता यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्यावर तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च अँड स्क्रिप्ट स्वाती केतकर पंडित, नीलम पवार. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या esakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ऍप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ऍप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.